बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आतापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत इंदोरवरनं डॉक्टर सुरुची अग्निहोत्री नाईक. त्यांचे आतापर्यंत आपल्याबरोबर 4 पॉडकास्ट झालेले आहेत आणि हे 5वं आपलं पॉडकास्ट आहे. त्यांच्याबरोबर ऑनलाईन आहे, कारण ते इंदोरला राहतात आणि वसईला येण्यासाठी मी त्यांना विनंती करत होतो, परंतु त्यांच्याकडे वेळ नाही आहे एवढा, त्यामुळे मग आपण ऑनलाईनच घेतोय. तर त्यांचे आतापर्यंत जे 4 पॉडकास्ट झाले त्यांचा त्या पॉडकास्टला तुमचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा प्रेक्षकांचे मी आभार मानतो. त्यांचे पहिले 2 जे पॉडकास्ट आहेत त्याला 1,00,000च्या वर व्ह्यू झालेले आहेत आपल्या चॅनलमध्ये आणि लोकांना अतिशय ते अनुभव आवडलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरे जे 2 आहेत त्याचे पण 60,000 50,000 असे व्ह्यू झालेले आहेत. तर लोकांना त्यांचे अनुभव खूप आवडते आणि अतिशय सुंदर असे त्यांचे अनुभव आहेत. तर त्यांचं आपण चॅनलवर स्वागत करूया. तत्पूर्वी मी तुम्हाला जी नेहमी विनंती करतो की तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि ते तुम्हाला बघता येतील. तसंच चॅनलवर मी QR कोड देणार आहे. ज्यांना चॅनलला सपोर्ट करायचं आहे ते QR कोड स्कॅन करून आपल्या चॅनलला सपोर्ट करू शकतात. तर ताईंचं आपण स्वागत करूया आपल्या चॅनलवर. नमस्कार ताई, नर्मदे हर. नमस्कार. तुमचं स्वागत आहे परत एकदा भारत भ्रमंतीवर. तुमच्या आता जेवढे आपण पॉडकास्ट केले ऑनलाईन ते लोकांना अतिशय आवडलेत आणि खूप चांगला त्याला रिस्पॉन्स मिळालाय आणि लोकांचाच आग्रह होता की परत ताईंचे आम्हाला पॉडकास्ट ऐकायचे, अनुभव ऐकायचे. त्यासाठी मी तुमचा पाठपुरावा करत होतो की तुम्ही मला कधी वेळ देताय, कधी वेळ देताय. आणि आज बरेच दिवसांनी तो योग आलाय आपल्यामध्ये. परत एकदा तुम्ही माझ्यासमोर उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वात पहिले तुमचे आभार की तुम्ही वेळात वेळ काढून व्यस्त तुमच्या कार्यक्रमातून माझ्या चॅनलला परत एकदा तुमचे अनुभव कथन करण्यासाठी तयार झालात. तसंच ताईंनी एक पुस्तक लिहिलंय सुंदर असं. ताई, ते पुस्तक दाखवा. नर्मदा परिक्रमा एक विलक्षण अनुभूती असं नावाचं पुस्तक आहे. त्याच्यात 2 आवृत्त्या त्यांच्या झाल्या. एक आवृत्ती संपली, दुसरी आवृत्ती पण संपली. 4-5च पुस्तकं शिल्लक आहेत. तर ज्यांना पण हे पुस्तक हवं असेल, ताईंचे अनुभव तर तुम्ही ऐकलेच असतील पहिले आणि आज पण ऐकणार आहात, तर अतिशय सुंदर असे अनुभव आहेत. ते तुम्हाला पूर्ण एक सलगपणे त्या पुस्तकामध्ये वाचायला मिळतील. तर तुम्ही नक्की, ताईंचा नंबर मी देणार आहे डिस्क्रिप्शन मध्ये, त्यांना फोन करून त्यांच्याकडनं तुमची कॉपी मागवू शकता. आणि तर ताई नमस्कार. आपण आतापर्यंतचे जे झालेले अनुभव होते त्यातले बरेचसे तुमचे अनुभव असे राहिलेत आपल्या ऐकण्याचे, तर त्यातले पुढचे अनुभव तुम्ही सांगावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. नर्मदे. अगदी नर्मदे हर. हम्म. आणि भारत भ्रमंतीच्या सगळ्या प्रेक्षकांचं मी सुद्धा स्वागत करते. धन्यवाद. नर्मदा परिक्रमा हा विषयच असा आहे की तो प्रत्येकाला कुठे ना कुठे भावतो आणि गंमत अशी आहे की प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात आणि कोणीही या अनुभवाच्या गाठोड्याशिवाय परतून घरी जात नाही. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की खूप अनुभव येणं हा एक वेगळा भाग आहे, किंवा कोणताही अनुभव लहान किंवा मोठा असा मुळात नसतोच. तर त्या अनुभवातनं घेणारा धडा कसा आहे, तो किती लहान आहे, तो किती मोठा आहे, किंवा तो आत्मसात करता येतो का, हे मला असं वाटतं की जास्त महत्वाचं आहे. बरोबर. मागच्या याच्यात आपण मला वाटतं शूलपाणीच्या झाडीबद्दल बोलत होतो, तो अनुभव चालू होता. आणि शूलपाणीच्या झाडीतला शांतीलाल पावराच्या तिथला अनुभव आपण घेतला होता.
तर अनुभव असा एका पाठोपाठ एक खरं घेता येऊ शकेल, पण त्यांनी एक लिंक निर्माण होणार नाही. त्यामुळे विषय जर आपण घेतलं की असा विषय निघालाय मग असा अनुभव, तसा विषय निघालाय मग तसा अनुभव, असं घ्यायला मला वाटतं जरा जास्त सोपं जाईल. हो. तर एक छानसा अनुभव असा सांगते की आत्ताच आपण असं म्हटलंय की त्यातनं आपल्याला शिकण्यासारखं काय आहे. लोक विचारतात नेहमी की नर्मदा परिक्रमा झाली तुमची, ती करूनही इतके दिवस झाले, मग त्यात ती केल्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल झाला, बरोबर. किंवा तुम्हाला असं काही वाटतं का की तुम्ही त्यातनं काय शिकले? म्हणतो तर आपण सगळं, पण खरंच तुम्ही काही शिकलात का? आणि शिकला असाल तर तुम्ही काय शिकला? बरोबर. तर मला असं वाटतं की स्वीकार हा सगळ्यात मोठा धडा मला नर्मदा परिक्रमेतनं मिळालेला आहे, की आपल्या समोर जे काही येतंय, जे काही आयुष्य येतंय, सुख येतात आहे, दुःख येतात आहे, ते येणारच आहे. आपण काही कोणी साधू संत नाही की बाबा आपल्याला दुःख मिळणारच नाही आणि आपल्याला सुखच मिळतील, असं काहीच नाही. आपण जन्माला आलोय त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला येणार आहे. मग आपण सुख खूप चांगल्या पद्धतीने स्वीकार करतो आणि दुःख करत नाही. तर तसं न करता या दोन्हीकडे एकसारखं बघणं असं जर म्हटलं तर ते खूप कठीण आहे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना. पण निदान आलाय ना दुःख, भोगायचं आहे ना, मग ठीक आहे, स्वीकार करून भोगूयात. हा धडा मला जास्त महत्वाचा वाटतो. आणि हे कशावरनं आपण शिकलो, तर एक छोटासा अनुभव सांगते. पुन्हा पहिले म्हणाले तसा अनुभव खूप मोठा आहे असं नाही, पण शिकण्यासारखं त्यात खूप होतं. मी आणि बाबा आम्ही एका ठिकाणाहून जात होतो. आता गावाचं नाव आठवत नाहीये, पण अगदी मध्य प्रदेशातलं गरीब असं प्रदेशातलं ते गाव होतं. आणि परिक्रमावासींना आपल्याकडे बोलवतात, तसं एका म्हाताऱ्या आजीने आम्हाला बोलवलं. साधारण 3-3:30ची दुपारची वेळ होती आणि तिने आपल्या सुनेला फोन केली, परिक्रमावासी आहे हे, चाय बनव. ती पोरगी आजींजवळ आली आणि काहीतरी बोलणार. 25-30 वर्षाची सून असेल, जास्त मोठी नसेल. तेवढ्यात त्या आजी तिला म्हणतात, अरे तेरे को बताया ना चाय बनाओ, यहाँ क्या करने आई है, जा चाय बना के लेके आ. ती काही न बोलताच आतमध्ये गेली. मला असं काहीतरी वाटलं त्यावेळेला की ही काय सांगते बाबा, काय बोलते माहिती नाही. आणि 5-7 मिनिटांनी येताना ती 3 कप घेऊन आली. एक त्या आजींचा, एक माझा आणि एक बाबाचा. आम्ही कप हातात घेतला, आम्ही प्यायला लागलो. गप्पा झाल्या, गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो. पण आता यात तुम्ही म्हणाल अनुभव काय? पण गंमत अशी आहे की तिने जे काय चहा म्हणून आमच्या समोर आणलं होतं, त्यात दूध नव्हतं, साखर नव्हती आणि चहापत्ती सुद्धा नव्हती. अगदी चिमूटभर चहापत्ती असेल, कणभर साखर असेल आणि पाणी पांढरं दिसणार नाही, अगदी ट्रान्सपरंट दिसणार नाही, एवढंच काय ते दूध असेल. बरोबर. तर गंमत अशी झाली की तिने जे काय समोर आणलं होतं ते पिताना आम्हाला असं अजिबात वाटलं नाही की आपण चहा पित नाहीये. चव सोडून द्या, किंवा तिला काही वाटेल आपण रिॲक्ट केलं तर म्हणून आम्ही रिॲक्ट केलं का, तर तसंही नव्हतं. आता हा अशा पद्धतीचा चहा तिला सुद्धा आम्हाला देताना काहीही वाटलं नाही. आणि तिची जी सासू होती ती सुद्धा तो चहा आमच्या सोबत पित होती, पण तो सुद्धा पिताना सुद्धा आणि असा चहा आपल्याकडनं यांना गेलाय हे तिच्या लक्षात येऊनही ना तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, ना आमच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, ना त्या सुनेच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. म्हणजे आम्ही चौघं तिथे होतो, या चौघांनाच फक्त नक्की त्या कपात काय आहे हे माहित होतं. बाकी कोणी जर आम्हाला पाहिलं असतं तर त्या कुणालाही असं वाटलं सुद्धा नसतं की हे चहा पित नाहीये. अगदी आणि गंमत म्हणजे तिथून बरंच अंतर पुढे गेल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जेव्हा आम्हाला चहाला बोलवलं, तेव्हा असं वाटलं की त्या चहामध्ये जरा काहीतरी कमी होतं. पण ते पिताना आपोआप त्याचा स्वीकार होत गेला. आणि जेव्हा रात्री मी नोट्स लिहत बसायचे तेव्हा हे लक्षात आलं की ही जी सहजता आहे, की समोर आलंय प्यायचंय, ही आमच्यातली सहजता होती. घरात जे आहे
ते परिक्रमावासींना द्यायचंय, की त्या सुनेच्या मनामधली सहजता होती. आणि आजींची संस्था ही होती, चहा करायला सांगितला, जे होतं त्याच्यात सुनेने केला, तो परिक्रमावासींना दिला आणि परिक्रमावासींनी प्यायला. विषय बरोबर. संपला. संपला. यात कुठल्याही प्रकारची असहजता आमच्या चौघांपैकी एकाच्याही मनात आली नाही. बरोबर. मला असं वाटतं, की हे त्यावेळेला मैयानी दाखवण्यासाठी घडवून आणलं, की बघ, जितक्या सहजतेने तू ते चहा समान पेय, जे चहा नव्हतं, ते प्यायलीस आणि जितक्या सहजतेने त्या दोघींनी ते पेय तुला दिलं, बरोबर. तितकी सहजता ईश्वराच्या देण्यात आणि तुझ्या घेण्यात असली पाहिजे. बरोबर. असं एक Perfect. अतिशय सुंदर तुम्ही शिकण्यासारखं हो. म्हणजे अनुभवातनं शिकावं जे म्हणतात ते जीवनात आहे. केवढं सहजपणे स्वीकारल्या पाहिजेत गोष्टी, ह्याच्यातून आपल्यालाही शिकवण मिळाली की जीवनामध्ये जे पण आपल्या वाट्याला येईल, सुख येईल, दुःख येईल, त्याला किती सहजपणे स्वीकारलं पाहिजे हे या अनुभवामधनं शिकण्यासारखं आहे. आणि तो दृष्टिकोन तुम्ही ठेवला ही मोठी गोष्ट आहे. हा सुद्धा दृष्टिकोन परिक्रमेत जाऊन तयार होतो असा त्याचा अर्थ आहे. परिक्रमेत जाऊन तयार होतो हो. आणि माणूस एकदा शिकलो नाही ना, हा. तर मैया त्याला पुन्हा शिकवते बरं का. हो, काय तर मी, बाबा, मंदार वारिंपे आणि वंदनाताई परांजपे आम्ही 14 जण परिक्रमेत आपल्या गुजरात मधली गोष्ट आहे. गुजरात मध्ये ऋणमुक्तेश्वर मंदिरात आम्ही पोहोचलो होतो आणि कुबेर भंडारीच्या थोडं आधी येतं ते. आणि आता तिथे आम्ही सकाळपासून चालत होतो, बद्रिकाश्रम वगैरे सगळं मागे पडला होता. मला सकाळपासनं असं काही व्यवस्थित भोजन प्रसादी किंवा व्यवस्थित चहा असं काही मिळालं नव्हतं. आणि त्या ऋणमुक्तेश्वराच्या मंदिरात कोणीतरी पूजा करत होतं, तिथल्या यजमान होते ते लोक. त्यांनी म्हटलं की थोडासा नाश्ता और चाय आप पाओगे क्या. वा, आता सकाळपासून मिळालं नाही म्हटल्यावरती आता प्यायलाच पाहिजे. आणि थकलो सुद्धा होतो आम्ही. असं वाटत होतं की आता स्वतः स्वयंपाक करून खायची वेळ आली तर कदाचित आज उपाशीच राहावं लागेल की काय, इतकं मी चौघही थकलेलो होतो. आणि अशा याच्यात गरमागरम चहा आणि काहीतरी नाश्ता सुद्धा. आणि आम्ही अक्षरशः आळसावल्यासारखे जागेवरच बसलो. तिथल्या यजमानांनी आम्हाला जागेवर छान वाटीत चिवडा, बुंदी आणि मस्त छान मोठा कप भरून आणि सुंदर हवा तसा असा चहा आणून दिला. आणि आमचा चहा नाश्ता झाला आणि इतक्या वेळापासून काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं. आता हे पोटात गेलं म्हटल्यावरती मग जरा आळस आणि झोप असं सगळं यायला लागलं की आता बस आता आराम करायचा. आपण परिक्रमावासी काय करतो, आपला चहा वाटी विसरून ठेवण्याची पद्धत आहे. म्हणून ती विसळ आहे ना, म्हणून मी आश्रमाच्या म्हणजे मंदिराच्या मागे एक मोकळी जागा होती, नळ वगैरे टाकी वगैरे तिथे होते, तिथे गेले. आणि तिथे आता धुवायचं तर तिथे एक म्हातारे आजीबाई, म्हणजे साधारण सांगू का 80च्या घरात असतील हो. आणि बरेच भांडे पडले होते आणि त्या ते भांडी घासत होते. तर मी त्यांना म्हटलं, माताजी मुझे मेरा थाली और कप धोना. तर त्या म्हणाल्या, अरे रख दे, इतने सारे बर्तन मैं धो रही हूँ, ये भी धो दूंगी. खरं सांगू का, मनात मग खूप आनंद झाला की चला हे पण आपल्याला करावं नाही लागणार. झाला आनंद, क्षणभरासाठी का होईना झाला आनंद. आणि लाज वाटली नंतर की हे 80 वर्षाची बाई घासते आणि आपल्याला आनंद काय होतोय की आपल्याला घासावं नाही लागणार. तर मी तिला म्हटलं, अरे नाही नाही माताजी, मैं मेरा धो लूंगी, आपको तो इतने धोने हैं. तर ती म्हणे ठीक आहे, थोडी देर रुक जाएगी. मी म्हंटल हो. मग मला माझी पुन्हा लाज वाटली. म्हटलं ही म्हातारी धुते, आपण फक्त माझा वाटीपेला धुण्यासाठी इथे थांबू नये. आपण तिला एका शब्दाने विचारलं नाही, माताजी तुम घिस दो, मैं धो देती हूँ. हरकत काय होती म्हणायला ना. किती म्हणजे आळशीपणा अंगात मुरावा आपल्या, काय हे. आणि मग मी तिला म्हंटल, मला लाजच वाटली म्हणजे की आपल्या मनात म्हणजे आपण विचारलंही नाही बाबा तिला. मी तिला म्हटलं, माताजी एक काम करते है, आप ना ये साबुन लगा के, सगळ्या ताटल्या होत्या. आणि तरी सांगू का तुम्हाला 60 एक ताटल्या असतील, 50-60 ताटल्या असतील. तिला म्हटलं, माताजी आप एक काम करो, अपन दोनों मिलके धो देते हैं ना, आप साबुन का कूचा घुमा दो, मैं पानी से धो देती हूँ. तर तिने हात धुतले, माझ्या समोर बसली आणि असा मला नमस्कार केला. म्हणे, माताजी तुम परिक्रमावासी हो, तुम परिक्रमा करो ना, तुम
क्यों बर्तन धोने के लिए पड़ी हो? म्हटलं ऐसे नहीं माता जी, आप इतनी उम्र से है, आप काम कर रही है, मुझे अच्छा नहीं लग रहा है. तर ती मला म्हणते तो अजून एक धडा. ती म्हणते देखो माताजी, मेरे भाग में तो परिक्रमा करना है नहीं. मेरे भाग में क्या है? परिक्रमा वासियों की जूठन साफ करना है. तो जो मेरे भाग में है वो मुझे करने दो. जो तुम्हारे भाग में है वो तुम करो. बरोबर. तुम्हारा थाली जो भी कप थाली है वो तुम धो के रख दो. तुम चाहो तो मुझे दे दो. एक कप थाली धोने में मुझे कुछ नहीं जाने वाला. वो तो मेरा भाग्य ही है. भगवान ने मुझे काम दिया ही है तो वो मैं क्यों नहीं करूं. लेकिन तुमको आज भगवान ने ये काम दिया है क्या? नहीं दिया है. तुमको भगवान ने आज परिक्रमा करने का काम दिया है ना, तो तुम परिक्रमा क्यों नहीं करती? मेरे काम में क्यों टांग अड़ाती हो? मैंने अड़ाई की तुम्हारे काम में टांग. ती अशिक्षित म्हातारी बाई, पण आयुष्याबद्दल बघण्याचा तिचा दृष्टिकोन किती साधा, सरळ आणि क्लिअर होता. क्लिअर हा होता की मला ईश्वराने हे काम दिलेलं आहे, ते मला करायचंय. या पलीकडे काही नाही. म्हणजे जो भक्तियोग आपण म्हणतो तो काय, सगळं काय जे आपण ईश्वराला समर्पित करून करायला पाहिजे असं श्रीकृष्ण सांगतात. ही म्हातारी काय वेगळं करत होती. बरोबर. आणि यातनं हे नाही शिकायचं तर मग काय शिकायचं. बरोबर. फार सुंदर. नाही का? हो. तुम्ही ना लेखिका असल्यामुळे तुमची प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही त्याचा अर्थ काढता आणि फार सुंदर त्याचं विवेचन करता. सामान्य माणसाला ह्याच्यातून असा अर्थ लवकर काढता येणार नाही. तर तुमचा नाही, मी मुळात लेखिका नाहीये. हे माझं पहिलंच पुस्तक आहे. पण ते खरंच अतिशय सुंदर. आता हा छोटासा प्रसंग आहे. एखाद्या माणसाला ह्याच्यातून एवढं काही सुचणार नाही जे तुम्हाला सुचलंय आणि जे खरं आहे. म्हणजे त्याच्यातनं आपण एखादा नॉर्मली घेऊन टाकेल हा प्रसंग, पण तुम्ही जे शिकवण म्हणून घेताय ते तुमच्या त्या या लेखिकेमुळे आतल्या ती एवढे दिवस सुप्त होती, परिक्रमेने जागृत झाली असेल लेखिका तुमच्यातली. पण फार नाही, पण सुंदर. असं वाटतं की हे सगळं शिकण्यासाठीच का, हो. म्हणजे परिक्रमा झाली. मैयांनी आपल्याला परिक्रमा घडवली का, बरोबर. खरंच असं. आहे. म्हणजे फार माझं मी सुंदर. असं नेहमी म्हणत असते की मैया म्हणाली असेल की 38 वर्षाची ही झाली आणि हिला अजून काहीच येत नाही, म्हणून हिला घेऊन जावं परिक्रमेला आणि हिला शिकवावं काहीतरी. हे किती आत्मसात होतं माहित नाही, पण निदान तो मार्ग मिळतो हेही काही कमी नाही आहे असं. अजून असाच कुठला असेल तरी. बाकानेर जवळची गोष्ट आहे. बाकानेर बाकानेर. म्हणजे कुक्षी मुलाखत रस्त्यावरती बाकानेर लागतं. तर तिथे आम्ही ज्या वेळेला गेलो होतो तिथे एक म्हातारेचे बाबा होते, लालपुरी बाबा म्हणून. आणि झालं असं होतं की बाकानेरमध्ये हिंदू मुस्लिम दंगा उसळलेला होता आणि त्यामुळे आम्हाला तिथले हिंदू म्हणत होते की तुम्ही परिक्रमावासी आहात, तुम्ही लवकर इथून निघून जा, इथे थांबू नका. आणि बाकानेर पासून पुष्कळ पुढे 14-15 किलोमीटर पुढे गेल्यावरती एक हिंदू वस्ती लागते. त्या हिंदू वस्तीमध्ये एक शंकराचं मंदिर आहे. ती जागा सेफ पण आहे तुमच्यासाठी आणि इथून दूर पण आहे, तर तुम्ही तिथे थांबा. आणि मग म्हणून लोक सेवा कशी करायची, तर कुणी आम्हाला चिप्सचं पाकिट दे, कुणी काय दे असं देत, पण लवकरात लवकर तिथनं पास तुम्ही निघून जा, पास व्हा असं करत आम्हाला सांगितलं. आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही बाकानेरला आलो. तिथे लालपुरी बाबा नावाचे एक म्हातारेचे संन्यासी होते. फार सुंदर जागा होती ती. त्या जागेचं थोडंसं वर्णन करते, म्हणजे ते चित्र डोळ्यासमोर येईल. छोटस शिवमंदिर होतं. छोटं म्हणजे किती, साधारण आपलं 6 फूट त्याची हे असेल, लांबी असेल आणि 3 फूट रुंदी असेल. आषाढीमध्ये शिवलिंग की जेमतेम परिक्रमा करून 2 व्यक्ती तिथे बसू शकतील फार तर फार, अशा पद्धतीचं. अजून एक बाजूला मारुतीचं मंदिर होतं, तेही असं छोटसच होतं. आणि एक छोटी खोली होती, त्यात हे लालपुरी महाराज राहत होते. बाहेर सारवलेलं अंगण होतं, एक पाण्याची टाकी होती. टाकीच्या बाजूलाच एक सिमेंटची रॅक सारखं, कपाटासारखं रॅक सारखं तयार केलं होतं. तिथे भांडी घातली होती, खरकटी भांडी. टाकीच्या खाली ठेवायला एक छान मोठी टोपली होती प्लास्टिकची. आणि टाकीला एक तिथे नळ होता आणि बाजूलाच हापशे होती. अपोजिट साइडला एक छान चूल होती आणि पलीकडे लाकडं वगैरे ठेवलेली होती. म्हणजे काय तर
स्वयंपाक पाणी तुम्हाला जे काय करायचं असेल तर तिथे बाहेर करायचं, सामान बाबाजी आतून आणून द्यायचे आणि आपली भांडी कुंडी घासून पुन्हा त्या तिथल्या तिथे रॅकमध्ये लावायचं. असं ते सुंदर स्थान होतं, अतिशय शांत असं स्थान होतं. आजचा मुक्काम तिथेच करायचं ठरला, कारण इथून पुढे जाणं पण शक्य नव्हतं. साधारण आम्ही 4, 4:30, 5 पर्यंत तिथे पोहोचलो असतो. आपलं पूजापाठ आणि हे सगळं झालं आणि स्वयंपाकाची तयारी झाली. स्वयंपाक झाला. आता आसन कुठे लावायचं? थंडी चांगलीच होती. तर बाबाजींच्या कुटीमध्ये धुनी होती आणि संन्याशांच्या राहण्याच्या ठिकाणी महिलांनी जायचं नसतं. म्हणजे तुम्ही बसा जा ठीक आहे, पण आसन तिथे लावायचं नसतं. तर ठरल्याप्रमाणे आता कुठे लावायचं? मंदिरांमध्ये आसन लावणं शक्य नव्हतं. फार छोटी मंदिरं होती. मग समोर छान टाकीच्या समोर थोडासा सारवलेला भाग होता. तर मी बाबाला म्हटलं, "बाबा मी तर इथे आसन लावते. तुला वाटत असेल तर तू बाबांच्या खोलीमध्ये झोपू शकतो." तर बाबा म्हणाला, "नाही, मी पण बाहेरच झोपतो." मग आम्ही बाहेर आसनं लावलीत बरं का. आणि थंडी चांगली प्रचंड होती. चूल होती थोडी, तोपर्यंत बरं वाटत होतं. पण ती चूल थोड्या वेळाने विझली आणि चांगलीच थंडी. 9, 9:30लाच गारठ्याला व्हायला लागलं अगदी. आणि आमच्या आता 9 वाजेपर्यंत अशा थोड्या गप्पा गोष्टी चालू होत्या. बाबाजी पण बाहेर, संन्यासी बाबाजी पण बाहेर येऊन बसले होते. थोड्या वेळाने ते आतमध्ये गेले आणि तासाभरातच ते आपलं अंथरूण पण घेऊन बाहेर आले. त्यांना मी म्हटलं सुद्धा, "बाबाजी आप इतने ठंड में क्यों आ रहे हो?" अगदी अशी कृश त्यांची शरीरयष्टी होती, रोड होते, हाडं सगळी होती. पांढरी दाढी, पांढरं केस होते डोक्यावर, पांढरी दाढी होती आणि वय 80च्या पुढेच होतं. 85 वगैरे वय असेल त्यावेळेला. म्हणजे ते चांगलेच म्हातारे होते. त्यांनी खरं आतमध्ये झोपायला काही हरकत नव्हती. पण ते काय म्हणतात, "अरे नहीं माताजी, तुम परिक्रमा वासी, तुम बाहर सो रहे हो, मैं अंदर नहीं सोऊंगा, मैं भी बाहर ही सोऊंगा." ठीक आहे बाबा, आता झोपतात ते. थोड्या वेळाने मला असं जाणवलं, की हे बाबाजी काही झोपले नाहीयेत. चुळबुळ त्यांची चालू आहे. तर मी उठून पाहिलं तर ते असे थंडीने कुडकुडत होते. आता गंमत अशी, बाबाची स्लीपिंग बॅग होती, माझ्याजवळ माझी स्लीपिंग बॅग होती आणि हा 85 वर्षाचा म्हातारा माणूस अंगावर एक चादर घेऊन झोपला, शाल घेऊन. मला ना पहिल्यांदा असं वाटलं, की त्यांनी झोपावं आतमध्ये जाऊन. पण आधीच चर्चा झाली होती, ते काही आत जाऊन झोपणार नव्हते. मग म्हटलं, "बाबाजी आप और चादर ले दो ना, आपको ठंड लग रही है, मैं लाके दूं क्या?" तर म्हणे, "अरे नहीं है बेटा, यही है, बस यही ठीक है." मग मला एकदा असं वाटलं, की आता जाऊ दे काय करणार? पण परत मग माझं मन लाज वाटायला लागली. आपण स्लीपिंग बॅगमध्ये झोपलोय. हा म्हातारा माणूस त्याची हाडं वाचतायत अक्षरशः. हे काही बरोबर नाही. मी उठली. बरं माझी स्लीपिंग बॅग हे वापरतील का? हाही एक प्रश्न होता. मी उठली, त्यांच्याजवळ गेली. त्यांना म्हटलं, "बाबाजी, मेरे पास ना ये गरम रहने वाली थैली है. इसके अंदर आप जाओगे ना तो आपको ठंड नहीं लगेगी. लेकिन ये मैंने ओढ़ी हुई है. आपको चलेगी क्या? अगर आपको चलेगी तो आप ये ले लो." आणि माझ्या अपेक्षा विरुद्ध ते म्हणाले, "दे दे बेटा, मेरा बूढ़ा शरीर है, मेरे को ठंड नहीं लगेगी." आणि मी त्यांना दिली. ते स्लीपिंग बॅगमध्ये शिरले आणि 5च मिनिटात ते झोपी गेले छान. आणि माझ्याजवळ चादर नव्हती, माझ्याजवळ ब्लँकेट नव्हतं, माझ्याजवळ काही नव्हतं. ओढणी होती एक माझी. ती ओढणी मी पांघरली आणि झोपायचा निष्फळ प्रयत्न करायला लागले. चुळबुळ आता माझी सुरू झाली ती. बाबाला जाग आली. बाबा म्हणे, "का गं झोपली नाही?" आणि मग "तुझी स्लीपिंग बॅग कुठे गेली?" म्हटलं, "मी बाबाजींना दिली." "अगं तुझ्याजवळ काहीच नाहीये. तू काय करशील? केवढी थंडी आहे. बरं माझ्याही जवळ एक्स्ट्रा काही नाहीये की मी तुला देऊ आणि ही घेतेस का? माझी स्लीपिंग बॅग घेते का?" मी राहतो तसा जरा. म्हटलं, "नको, तुझी तू असू दे. पाहू," म्हटलं आता. असं करत म्हणजे आम्ही घड्याळ पाहिलं त्यावेळेला 2:45 वगैरे झाले होते. म्हटलं आता काय थोडा वेळ आहे. मी जरा फेऱ्या मारते, काहीतरी करते, वाटलं थोडीशी शेकोटी लावते. काही नाही, हरकत नाही, निघून जाईल आजची रात्र. तर म्हणलं, "अगं ठीक आहे."
हे म्हटलं आजची रात्र निघून जाईल रे, एवढं काही काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. हम्म. तर म्हणे अगं आजची रात्र, पण उद्यासाठी तरी काय आहे तुझ्याकडे? म्हटलं उद्याचं उद्या पाहू. हम्म. असं म्हणत मी कशी बशी आडवी झाले. बाबालाही परत झोप लागली, मला काही झोप लागली नाही. आणि सकाळी उठले, छानपैकी चहा हे ते झालं, बरं वाटलं. मग नंतर थोडंसं जे ऊन आल्यावर जरा थंडीने जे असं दमल्यासारखं झालं होतं, छान बरं वाटलं. आणि त्याहून बरं वाटलं की ते बाबा आम्ही उठेपर्यंत छान झोपले होते स्लीपिंग बॅग मध्ये. आनंद झाला त्यांना पाहून अगदी, की किती छान शांत झोपले. मग झाला नाश्ता, बालभोग सगळं झालं आणि आम्ही तिथून पुढे निघालो. एक 3-4 किलोमीटर पुढे गेलो असू तर एक कार माझ्याजवळ येऊन थांबली. आता कार थांबली म्हटल्यावरती ना शिधा वगैरे देतात बरेचदा परिक्रमावासींना. तर ते अशी मोठी पांढरी प्लास्टिकची अशी एवढी एवढी अशी पिशवी घेऊन आले. म्हटलं बाबाजी इतना बड़ा क्या दे रहे हैं आप? तो बोले माता जी आपकी जरूरत की चीज है. मतलब बाबा जी आप तो अनाज वगैरह हो रहा होगा तो आप बिल्कुल एक एक कटोरी दो, आपका सम्मान करेंगे, एक एक कटोरी ले लेंगे. इतना सारा हमारे पास बोझा देखो कितना है, ये बोझा लेके हम इतना सारा चलना मुश्किल हो जाएगा. नहीं बड़े माता जी आपके काम की चीज है, अनाज वगैरे नहीं है. तर म्हणलं ठीक आहे. असं म्हणून मी बाबाला म्हटलं बाबा पकडतोस का? तर तो जो गृहस्थ होता कारमधनं उतरलेला, बाबाजी के लिए नहीं है म्हणे, आपके लिए ही है. तो बाबाजी के लिए क्यों नहीं है, मेरे लिए क्यों है? वो नहीं पता म्हणे, वो बाबाजी के नहीं है म्हणे, आपके लिए है. म्हटलं ठीक आहे बाबा. मी पकडली आणि त्यांनी केळ वगैरे दिलं होतं, त्याच्याशी थोडा गप्पा झाल्या, केळ खाणं झालं. ते पुढे गेले. म्हटलं असं काय बाबा जे फक्त माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी नाहीये, उघडून तर पाहू. उघडलं तर त्याच्यात फ्लीसचे 2 ब्लँकेट होते लेडीज साईजचे. आणि बाबाची उंची 6-6.25 फूट उंच, त्यामुळे बाबाला ते येणारच, मापाला पुरणारच नव्हते. आणि मला एकाच्या ऐवजी 2 नरम आणि लाईट वेट. आता सांगा, मी माझी स्लीपिंग बॅग त्या आजोबांना दिली, संन्यासी आजोबांना, आणि रात्रीची चिंता न करता मी पुढे निघाले की बघू रात्रीचं काय. तर मला चिंता नव्हती, पण माझ्या माईला होती. ती म्हणाली तू माझ्या लेकराला दिली ना, तू माझ्या लेकराची थंडी घालवली ना, मी तुला थंडीत नाही सोपू देत. फार सुंदर. बरोबर. त्यांनी लगेच नाही कसे का? पूर्णता केली. बघा ना, कसा अनुभव आणि येतो. मैया असं करते, खरंच आहे. मैया असंच करते. तुमच्याकडनं आपल्याकडनं सुटलं पाहिजे, बस. सुटल्यानंतर परत येतं लगेच. अक्षरशः येतं, अक्षरशः येतं. बरोबर. आणि हे एक म्हणजे नुसतं मैयाच नाही, मला असं वाटतं की हे एक असं वर्तुळ आहे. वर्तुळ. आपण एखाद्याचं चांगलं केलं की कुठून तरी आपल्यापर्यंत ती येणार. चांगल्याची सद्भावना जी आहे ती येऊन येते. पोहोचणार. बरोबर. आणि परिक्रमेत तर मी तुम्हाला सांगते, एक आपण काय म्हणतो ना हिंदीमध्ये सिलसिला, हा. असा अनुभवांचा, छोट्या छोट्या अशा अनुभवांचा एक सिलसिला आहे. सांगते